काय गरम आहे हे नवीन सुरू केलंस वय ग लाडकी बहीण योजनेचं पैक आलं दर महिन्याला 1500 मिळतात. चांगलंय. पण कधी हा विचार केलायस का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर? अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे. दीपावलीच्या चौथ्या दिवशी लक्ष्मीपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या निमित्तानं शहरातील बाजारपेठात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट देत कुबेर लक्ष्मीचं दर्शन घेत व्यापारी वर्गाला दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात. गेली 4 दशकं केसरकर यांच्याकडून ही परंपरा अखंडित जोपासली जात आहे. शहरातील व्यापाऱ्यांनी आपल्या दुकान, कार्यालयात तसंच उद्योग क्षेत्रात कुबेर लक्ष्मीपूजन केलं. यावेळी प्रसाद म्हणून बताशाचं वाटप करण्यात आलं. त्या निमित्तानं मंत्री दीपक केसरकर यांनी व्यापारी वर्गाला दीपावलीच्या शुभेच्छा देत लक्ष्मीचं दर्शन घेतलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं